टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत। चिली पोटॅटो हा एक असा पदार्थ आहे का जो खाण्यासाठी जितका सोपा तितकाच चविष्ट। हा पदार्थ सगळ्या वयाच्या लोकांना आवडतो। या चिली पोटॅटोच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला असे काही मजेदार टिप्स आणि माहिती सांगणार आहे की ज्यामुळे तुमच्या चिली पोटॅटोच्या रेसिपीचा स्वाद अधिकच वाढणार आहे। आणि हो, विनोदाची चिली पण मिसळणार आहे बरं का। त्याचप्रमाणे ही चिली पोटॅटोची कल्पना माझ्या डोक्यात कुठून आली त्या सॅन फ्रान्सिस्कोच्या ट्रिपची छोटीशी झलकही पाहणार आहोत। म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा। चिली पोटॅटो बनवण्यासाठी आधी आपण पोटॅटो पासून सुरुवात करूया। इथे मी 2 बटाटे घेतलेत, त्याची सालं काढून कट करून घेऊया। या रेसिपीचा बटाटा हा स्टार घटक आहे, म्हणूनच त्याच्या लहान लहान लांबट आकारावर पीसेस कापून घ्यायचे, ज्याने ते चवदार तर होतीलच पण पाहायला देखील आकर्षक दिसतील। चिली पोटॅटो सॉस मध्ये बटाटा जसा महत्त्वाचा घटक आहे तसंच सॉसचं सुद्धा महत्त्वाचं आकर्षण असतं। आणि या सॉसचं महत्त्व मी कुठे अनुभवलं तर ते म्हणजे सॅन फ्रान्सिस्कोच्या प्रसिद्ध चायनाटाउन मध्ये। हो, तुम्हाला खरं सांगायचं तर माझ्या तिथल्या ट्रिपनेच मला चिली पोटॅटो करायचं सुचवलं। बटाटे कट करून घेतले, ते पाण्यात टाकून ठेवूया। तोपर्यंत आपण चिली पोटॅटो मध्ये घालण्यासाठी बाकीचं साहित्य चिरून घेऊया। यासाठी काही वेगळं साहित्य लागत नाही, बेसिक साहित्यच म्हणजे हिरवी शिमला मिरची, लाल शिमला मिरची, आलं लसूण, पातीचा कांदा। तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता। आवडत असतील तर घाला, नाही आवडत असतील तर स्किप केल्या तरी चालतील। फक्त चिली पोटॅटो सुद्धा मस्त लागतात। आणि पुढे सांगायचं राहिलं, चायनाटाउन म्हटलं म्हणजे खाद्यप्रेमींनी एकदा तरी भेट द्यायचंच ठिकाण। तिथल्या वळणवाटावर चालता चालता ज्या विविध प्रकारच्या डिशेसची चव घेतली त्या चवी अगदी मेंदूत कोरल्या गेल्या। आणि अर्थातच तिथे मिळणाऱ्या सॉसेस, आहा, ती चव वेगळीच होती। विशेष म्हणजे एका स्टॉलवर मी असं काही खाल्लं की त्यात असलेले तिखट आणि गोड मिश्रण चविष्ट होतं, अगदी आपण जे चिली पोटॅटो करतोय त्यासारखंच। तुम्ही पाहू शकता बोलता बोलता सर्व साहित्य चिरून झालंय। आता आपण चिली पोटॅटो साठी कोटिंग बनवून घेऊया। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं वेगळं बॅटर बनवून घेऊ शकता, पण मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे। सर्व बटाट्यांचे पीसेस पाण्यातून काढून घेऊन त्याच्यात 2 टेबलस्पून कॉर्नस्टार्च, 2 टेबलस्पून मैदा, 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, 1 चमचा शेजवान सॉस, चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घ्यायचं। मैदा आणि कॉर्नस्टार्चचे मिश्रण चिली पोटॅटोला क्रिस्पी बनवतं। तुम्ही कॉर्नस्टार्च ऐवजी कॉर्नफ्लॉवर सुद्धा वापरू शकता। कॉर्नस्टार्च आणि कॉर्नफ्लॉवर हे बटाटे फ्राय करताना क्रिस्पी परफेक्शन मिळवण्याचं सिक्रेट आहे। या ट्रिप नंतर मी ठरवलं की आपल्या भारतीय फ्युजन मध्ये हा स्वाद आणायचा। त्यामुळे आजच्या चिली पोटॅटो मध्ये मी तुम्हाला तेच चायनाटाउनचा तडका देणार आहे। थोडंसं तिखट, थोडंसं गोड आणि अगदी मस्त चवीचं मिश्रण। आता हे सगळं मिश्रण मस्त पोटॅटोच्या पीसेसला कोट करून घेतलंय, ते आता तळून घेऊया। आणि हो, मिश्रण बनवायला घेतानाच एका बाजूला तेल गरम करायला ठेवायचं, नाहीतर मिठामुळे सर्व मिश्रणाला पाणी सुटणार आणि सर्व बटाट्याच्या पीसेसला व्यवस्थित कोटिंग लागणार नाही। मी एका बाजूला तेल गरम करायला ठेवलं होतं। तुम्हाला माहित आहे का, बटाट्यामध्ये एक सामान्य पद्धत असते स्टार्च वेगळं करण्याची, ज्यामुळे ते तळले की कुरकुरीत होतात। म्हणून हे बटाटे डीप फ्राय केले की सोनेरी होतात। तुम्हाला लगेचच खाताना क्रंच जाणवेल। आणि हो, बटाटे फ्राय करताना पाणी जवळ ठेवायला विसरू नका, कारण चिली पोटॅटोची चव लागल्यावर तिखट लागणारच, म्हणून पाण्याची तयारी असावीच। बटाटे जरा ब्राऊन होईपर्यंत थांबा। हेच ते क्षण जिथे आपण सहनशीलता शिकतो, कारण बटाटे जास्त फ्राय झाल्यानंतर त्याची चव बदलू शकते, जे विज्ञान इथे लागू होतं। उच्च तापमानात स्टार्चमुळे बटाटे क्रिस्पी होतात। सर्व बटाट्यांची पीसेस तळून झालेत। आता सॉसची तयारी करूया। इथे मी वॉकमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलंय। या स्टेजवर आपल्याला स्टोवची फ्लेम हाय ठेवूनच सॉस बनवायचा आहे। तेल गरम झाल्यावर त्यात 2 टेबलस्पून चिरलेलं लसूण, 2 टेबलस्पून आलं आणि अर्धा चिरलेला कांदा, 4 हिरव्या मिरच्या आणि थोडासा पातीच्या कांद्याचा पांढरा भाग घालून शिजून घ्यायचं। त्यात लगेचच चिरलेल्या शिमला मिरच्या घालून शिजून घ्या। इथे एक टिप सांगते, भाज्या जास्त शिजवू नका, नाहीतर त्याची रंगत कमी होईल। त्याच्यातच 1 टेबलस्पून रेड चिली सॉस, 2 टेबलस्पून
केचप, अर्धा चमचा सोया सॉस, चवीपुरतं मीठ, 1 टेबलस्पून काळी मिरी पावडर, 2 चमचे शेजवान सॉस. ही सॉसेस आपली चिली पोटॅटोची खरी जान आहेत. त्याच्याने चिली पोटॅटोला एकदम मस्त चव येते. चव जरा कमी वाटली तर चिली सॉस वाढवा, पण कधी कधी तोंडाला आग लावू शकते बरं का. या सॉसचा अनोखा फ्लेवर मला तिथे जसा आवडला तसाच इथे मी देण्याचा प्रयत्न करते. त्याच्यातच 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यात घालून त्याची पेस्ट करून ती घातली आहे. त्यानंतर त्याच्यातच मी थोडंसं पातीचा कांदाही घातलाय. हिरव्या कांद्याचे फायदे खूप आहेत. त्यात भरपूर व्हिटॅमिन सी असतं आणि चवीला ते सॅलडसारखं फ्रेशनेस देतं. सॉस रेडी झाल्यावर त्यात तळलेले बटाट्याचे पीसेस घालून टॉस करून घ्यायचं. चिली पोटॅटो हा असा पदार्थ आहे की तोंडात जाताच माणूस हळू बोलायला लागतो, कारण तोंडात चिली असताना मोठ्यानं बोलणं कठीण होतं. हा झाला गमतीचा भाग. त्याच्यावर 1 टेबलस्पून तीळ घालूया आणि मिक्स करून घ्यायचं. चिली पोटॅटो मधलं एक गुप्त घटक सांगते, चिमूटभर साखर घाला. हा पदार्थ आपल्याला चवीनं असं बॅलन्स देतो की विचारूच नका. त्यात थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आपला चिली पोटॅटो तयार आहे. ह्या चिली पोटॅटोच्या माध्यमातून तुम्हाला थोडी चायनाटाउनची सफर मिळालीच असेल. तिथल्या स्वयंपाकात असलेली चव, रंग आणि सुगंध अगदी वेगळंच असतं. तुम्ही ही चिली पोटॅटो नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची चिली पोटॅटो कसं झालं ते. जाता जाता काही टिप्स सांगते. बटाटे थोडेसे बॉईल केले तर आतून मऊ आणि बाहेरून मस्त खमंग होतात. दुसरी टिप म्हणजे चिली पोटॅटो बनवताना थोडीशी साखर घाला, मस्त टेस्ट येते. आणि तिसरी महत्त्वाची टिप म्हणजे हे चिली पोटॅटो तुम्ही चपातीमध्ये रोल करूनही खाऊ शकता. कधी विचार तरी केलाय का? पण एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.